शुभं करोति कल्याणं आरोग्यं करोति कल्याणं आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपक ज्योति नमस्तुते दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून सर्व देवांना माझे कोटी कोटी नमस्कार इथे इकडे पप्पा चांगली बुद्धी दे मोठं कर शान कर सगळ्यांना सुखाचं ठेव घंटी हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू अवर चॅनेल. कशा आहात तुम्ही सगळे? आणि खूप दिवसांनी आज तुमच्यासाठी एक छानसा ब्लॉग घेऊन आले. आज आहे शुक्रवार. शुक्रवारचा मी दर आठवड्याचा बाजार करते आणि खूप छान छान भाज्या मिळतात शुक्रवारी. तर इथे जवळच्या गावी जावं लागतं बाजार आणायला. तर घेऊन आले सगळं सामान, पण त्याआधी चहा करून घेणार आहे आणि आम्ही सगळेच चहा घेणार आहोत. चहाला आज थोडासा लेट झाला आहे, मी बाहेर गेले होते त्यामुळे. तर मनवाला दूध देणार आहे आणि मग त्यानंतर थोड्याशा भाज्या मोकळ्या करून ठेवेल. काय बागाला सुट्टी असल्या बागापेक्षा मीच खुश होतो. आणि किराणा पण आणलेला आहे. किराणा जरी मी महिन्याचा भरत असेल महिन्याच्या महिन्याला, तरी काही गोष्टी अशा असतात ज्या वरच्यावर आपल्याला आणायला लागतात. कधी तेल संपतं तर थोडंफार तेल अधूनमधून आणायला लागतं, किंवा बिस्किट्स वगैरे स्नॅक्स वगैरे अशा छोट्या छोट्या गोष्टी अधूनमधून आणायला लागतात आपल्याला आठवड्याच्या बाजारामध्ये. चहा मस्त तयार आहे, तर चहा घेणार आणि मग झालं, किचनचं काम लगेच सुरू करणार.
बाजार केल्या भाज्या आणल्या जास्त वेळ पिशवीत ठेवला तर त्याला ओलेपणा येतो आणि खराब होतात. मग आता समजा पपई झाली तर पपई पण खराब होऊ शकते, त्यामुळे सगळं मी सुट्टं करून ठेवलं आहे. आणि मग स्वयंपाक झालं की हे निवडत बसणार, सगळं स्वच्छ करणार. आज आळूची पानं आणली आहेत, गाजर आणलं आहे सॅलेडमध्ये आणि फ्रूट्स आणलेत बरेच सारे, डाळिंब, सफरचंद वगैरे. आणि मनवासाठी थोडंसं केक आणि ब्रेड आणले. आणि हे मी खूप दिवसातनं आणले कारण की पाव ब्रेड वगैरे जास्त खात नाही, कधीतरी आणते 15 दिवसातनं एकदा. फ्रेश ताजी वांगी मिळालीत. आणि आळूच्या पानांची पण वडीची रेसिपी मी आधी पण शेअर केली आहे, तर ती माझ्या चॅनलवरती आहे. आणि हे जी मोठी मोठी वांगी मी तुम्हाला दाखवली ब्लॅक कलरची, जांभळ्या कलरची, ती मी फर्स्ट टाईम आणली आहेत कारण की पंकजना भरलेलं भरीत अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी करतच नाही. पण याची रेसिपी मी करणार आहे मनवाला आणि मला. त्यांनी जरी नाही खाल्लं तरी आम्ही दोघी खाणार. आणि हे मी फर्स्ट टाईम ट्राय करते एवढी मोठी वांगी, तर ती रेसिपी मी तुमच्याशी नक्की शेअर करेल पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि काही चीजचे हे छोटे छोटे पॅकेट आणलेत कारण की इकडे गावाकडे जे मोठं पॅकेट असतं ते मिळत नाही. फक्त इकडे बटरचं देखील मोठं पॅकेट मिळत नाही, छोटे छोटे पॅकेट्सच मिळतात. त्यामुळे मला टेम्पररी हेच आणायला लागतं. आणि डीमार्टमध्ये गेलं तर मग भरपूर क्वांटिटीमध्ये मी आणते, बट यावेळी नाही जमलं जायला, सो मी हे आणलं. आणि आता बाजार केला, एवढ्या सगळ्या भाज्या निवडायच्यात आणि मग स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो. भाज्या तर भरपूर आहेत पण स्वयंपाक करायचा खूप कंटाळा येतो. सो आता मी मसाले भात बनवणार आहे. या भाज्यांच्या नवीन नवीन रेसिपी आता उद्यापासून चालू करेल कारण की अजून याला निवडायला ह्याला खूप वेळ जाईल. आणि हा इंद्रायणीचा भात आहे. इकडे काही भाज्या घेतल्यात मी, इकडे खडा मसाला घेतला आहे आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर. आणि भाज्यांमध्ये गाजर पण टाकलं यावेळी मी, मटार टाकला आहे, सोबत मी बटाटा पण टाकला आहे आणि फ्लॉवर पण टाकला आहे. चॉपिंग करून घेतलं आणि भाज्या पण स्वच्छ धुवून तांदूळ धुवून ठेवला आहे. तेलामध्ये तेल गरम झाल्यावर याच्यात जिरे आणि मोहरी घातली आहे. मसाले भाताची रेसिपी मी खूप वेळा तुमच्याशी शेअर करते, बट दरवेळी काहीतरी त्यात वेगळं असतं. आज मी यात खडा मसाला पण घातलेला आहे, याच्यात मोठी विलायची घातली आहे, याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि पुलावचं बिर्याणीची जी रेसिपी असते तसंच सेम त्यातलं दोन्हीचं कॉम्बिनेशन मसाले भात, असं आपण काही आपल्या टेस्टनुसार आपल्या आवडीनुसार आपण बनवू शकतो, असं काही नसतं. तर याच्यात मी आता कांदा टाकला आहे उभा चिरून, कधी मी बारीक चिरून टाकते चौकोनी, कधी उभा चिरून टाकते, मग त्यानं पण टेस्टला थोडासा फरक पडतो. तर तोच मसाले भात पण थोडासा वेगळा केला की मग खाणाऱ्याला पण मजा येते, रोज रोज तेच तेच खाऊन पण कंटाळा येतो. तर यावेळी मी सब्जी मसाला पण आणला आहे, काही वेगळे मसाले पण आणलेत किराण्यामध्ये, ते पण मसाले सारखे मी बदलत राहते, त्यामुळे भाज्यांच्या भाताची टेस्ट ही बदलत राहते. यात मी थोडासा टोमॅटो घातला आहे, थोडंसं हिंग घातलं आहे, हे चांगलं परतून घेणार. याच्यात थोडी हळद घातली आहे. आता हे कमी गॅसवर परतून घेणार. आणि याच्यात मी आता घालणार आहे गोडा मसाला 1 चमचा. आणि गोड्या मसाल्याने थोडी वेगळी टेस्ट येते. आणि ॲक्च्युली मी मधुराज रेसिपीचं चॅनल पाहते, तर मधुराज रेसिपीचे पण काही मसाले आहेत, मला ते पण ट्राय करायचे आहेत. बघू, जर मला ऑर्डर करता आले तर मी ते ऑर्डर करणार आहे, ट्राय करणार आहे. कारण की मधुराज रेसिपीचा पण गोडा मसाला वगैरे मसाले छान असतात असं मी पाहिलं आहे. कोणी जर ट्राय करत असेल, कोणी जर वापरला असेल तर मला जरूर कमेंट करून कळवा. पण मधुरात सो इकडे मी सगळ्या भाज्या टाकून घेतल्यात, या मी आता परतून घेणार आहे व्यवस्थित. आणि याच्यात मी पुदिना घातला आहे थोडासा, मी स्टार्टिंगला तुम्हाला दाखवलं नाही, पण पुदिन्याची बारीक बारीक जे आहे पानांचे जे बारीक बारीक चिरून घातलं आहे. पुदिन्यामुळे खूप छान टेस्ट येते भाजीला म्हणा किंवा भाताला म्हणा. याच्यात आता लसूण आणि आलं मी खलबत्त्यामध्ये टेचून घातलं आहे, टेचून घातलं तर जास्त चांगली चव लागते. तर हे तेलात आता थोडंसं परतून घेते, स्टार्टिंगला मी टाकायचं विसरले त्यामुळे नंतर टाकले. तर थोडंसं परतून घेणार त्याला, म्हणजे आलं लसूणचा थोडा उग्रवास निघून जाईल. त्यानंतर आता हा सगळा तांदूळ मी यात घालून घेणार आहे. आणि तुम्हाला बासमती सुट्टा तांदूळ आवडत असेल, सुट्टा भात आवडत असेल तर तुम्ही बासमती प्रेफर करू शकता. बट आम्हाला सगळ्यांना इंद्रायणीचा भात खूप आवडतो. इंद्रायणीचा भात थोडासा ओलसर होतो पण चवीला खूप छान लागतो, त्यामुळे इंद्रायणीच वापरतो नेहमी. तर याच्यात आता कोथिंबीर घातली भरपूर सारी. आणि आता कोथिंबीर वगैरे चांगली बाजारात यायला चालू झालं. तर मध्ये मध्ये काहीच भाज्या मिळत नव्हत्या, आता कोथिंबीर वगैरे गावरान कोथिंबीर मिळते. गावरान कोथिंबीरीची वडी पण खूप छान होते.
जमलं तर ती रेसिपी पण मी तुमच्याशी शेअर करेल. ऑलरेडी मी कोथिंबीर वडी, आळू वडी शेअर केलेलं आहे. बट जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मला कमेंट जरूर करा. कम्युनिटी टॅबवरती माझ्या कमेंट चालू असतात. कम्युनिटी टॅबवरती जाऊन करा. याच्यात मी आता पाणी घातलं आहे. इंद्रायणीला थोडंसं कमी पाणी लागतं बासमतीच्यापेक्षा. तर आता चवीपुरतं मीठ घालायचं याच्यात. वरून थोडंसं तूप घालणार मी आणि याला 3 शिट्ट्या होईस्तोपर्यंत सोडणार आणि झाला स्वयंपाक. थोडंसं मी तिखट ॲड केलं आहे कारण की मला अंदाज आला नाही गोडा मसाल्याचा. तर गोडा मसाला जास्त तिखट नसतो, असा वेगळी चव असते. जे लग्नात तुम्ही मसाले भात खाता ना त्या टाईपची गोडा मसाल्यामुळे चव येते. त्यामुळे मी तिखट पण थोडंसं टाकलं आहे त्याच्यात. तर आज जेवणात फक्त मसाले भात केला आहे. तर मग त्याच्या जोडीला काहीतरी पाहिजे. अदरवाईज मी भाकरी किंवा भाजी भाकरी किंवा चपाती भाजी पण करते. बट आज नुसता मसाले भात केला तर मग त्याच्यासोबत सॅलेड आणि काहीतरी एखादं फ्रूट. आता ताजी सगळ्या भाज्या आहेत तर केलंच पाहिजे. आणि या सॅलेडमध्ये मी सिंपल कांदा, टोमॅटो, काकडी घातली आहे, कोथिंबीर घातली आहे, थोडंसं लिंबू पिळलं आहे आणि याच्यावरती मी ब्लॅक पेपर पावडर घालणार आहे थोडंसं तिखटपणा येण्यासाठी आणि थोडंसं मीठ. आता हे मिक्स करून घ्यायचं. याच्यात मी थोडंसं लिंबू पिळलं आहे. तुमच्या आवडीवर डिपेंड आहे. लिंबू आवडत असेल तर तुम्ही जरूर घाला. बट आता थंडी चालू झाली आहे तर लिंबू आणि दही शक्यतो ज्यांना त्रास होतो त्यांनी टाळावं. किंवा खायचं असेल तर दुपारच्या वेळेत खायचं, रात्रीचं नाही खायचं. बट मला मसाले भाताबरोबर सॅलड वगैरे खूप आवडतं, त्यामुळे जास्त खाण्यात चव येते. आणि अजून जर तुम्हाला तिखट हवं असेल सॅलड तर थोडीशी मिरची घालायची आणि 1 मिरची घातली आहे याच्यात मी. आणि त्याच्यासोबत एक फ्रूट म्हणून मी आता पपई कापणार आहे. पपई खाल्लेली खूप छान असते. नेहमीच मिळत नाही मला गावरान, पण आज मिळाली त्यामुळे मी आणली आहे. गावरान आहे का नाही माहीत नाही. आजकाल बाजारात सगळं जे आहे गावरानच्या नावावर काहीही विकलं जातं आणि खेडं असो नाही तर शहर सगळीकडे असंच झालं आहे. त्यामुळे भाज्या घेताना, फ्रूट्स घेताना जरूर तुम्ही जबाबदारीने जास्त निरखून वगैरे घ्या. मला जेवढं आत्तापर्यंत कळत आलं त्या मापात मी घेते. म्हणजे अंदाज येतो की कोणती गोष्ट चांगली आहे आणि कोणती बळच. जे पिकवलेले फ्रूट्स वगैरे असतात ते बिलकुल गोड लागत नाही, फक्त वरतून छान दिसतात. बट ते हेल्थसाठी पण त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर एक घास मी खाऊन पाहिला तर चांगली आहे पपई, पण मला नाही वाटत ही पूर्ण गावरान आहे. कारण की यातला फरक मला जास्त कळत नाही. बट टेस्टला चांगली आहे. आणि थोडंसं मनवाला पण फ्रूट्स खायची सवय लावायची कारण की ते ॲपलशिवाय काहीच खात नाही. सो जर आपण तिच्यासोबत खाल्लं तरच ती खाते. तर झालं आजचं जेवण तयार झालं आहे आमचं मस्त. तर आता मी थोडंसं फ्रेश होणार आहे. स्वयंपाक झाला आहे आता बाजूला करून ठेवला की मग सगळा ओटा क्लीन वगैरे करून ठेवणार आणि भाज्या निवडायच्यात त्या करणार. तर हे बघा आजचं जे आहे डिनर मस्तपैकी तयार आहे. आता एवढ्या सगळ्या भाज्या मला निवडायच्यात कारण की हे जर मी निवडलं नाही आणि क्लीन करून नाही ठेवलं तर पूर्ण सगळं वेस्ट होऊन जातं. कारण की ओल्या भाज्यात सगळ्या, त्यामुळे सगळं व्यवस्थित निवडून ठेवणार आहे. आणि काही भाज्या जर मला नाही जमलं तर मी तसंच पेपरमध्ये किंवा बॅगमध्ये भरून ठेवते आणि मग सकाळी जेव्हा माझं सगळं काम होतं 11-12पर्यंत त्याच्यानंतर निवडत बसते. पण यातली एक भाजी, मेथीची भाजी जी आहे ती मी आत्ताच क्लीन करून ठेवेल कारण की सकाळी मनवाच्या डब्याला ती लागणार आहे. आणि ह्या ज्या जाळीच्या बॅग्स मिळतात तर त्या मी घेते कारण की याच्यातून हवा पण जाते, मग जास्त भाज्या सडण्याची शक्यता नसते, जास्त ओलसरपणा राहत नाही. आणि ही जी वांगी आहेत ते मला काहीच अंदाज नाही आहे की त्याचं भरीत कसं होणार आहे. बट मी बनवणार आहे. मी अजूनपर्यंत त्याचं कधीच बनवलेलं नाही. जी ही निळी वांगी असतात ना, पांढरी निळी, त्याचं बनवलेलं आहे. पण ह्या काळ्या वांग्यांचं कधीच नाही बनवलं. आणि भेंडी वगैरे सगळं क्लीन करणार आहे. मनवाला मी विचारते आहे मेथी द्यायची का भेंडी, तर ती जे भाज्या म्हणेल तीच ते मी देणार. आणि यावेळी कणीस आणलेत तर 5 कणीस होते याच्यात. आणि ॲप्पल वगैरे, डाळिंब वगैरे काही फ्रूट्स. आणि वाटाणा जो आहे तो जुनाच आहे. त्या जुन्या भाज्या पण मी बाहेर काढल्या. बऱ्याच वेळा मी भाज्या ज्या आहेत आणल्यानंतर क्लीन करून ठेवते कारण की माहीत नाही त्याला किती हात लागलेले असतात, किती खराब असतात. तर कोणतीच गोष्ट क्लीन केल्याशिवाय कधीच वापरू नये. कोथिंबीर जरी असले तरी स्वच्छ धुवून वापरावी. तर आता हे सगळं नीट करून ठेवते. आणि याच्यावरती देखील मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे. तो इकडे जे आहे माझ्या भाज्या वगैरे निवडून मी सगळ्या फ्रीजमध्ये ठेवलात. जेवणाचं ताट रेडी आहे आणि पंकज आलेले आहेत तर याच्यावरती मस्त आता तूप घालणार.
आणि आम्ही सगळेच जेवण करणार. मनवाला थोडासा भात चारला आहे, बट ती परत एकदा आमच्यासोबत जेवली तर पुन्हा एकदा तिला जेवायला घालणार. आणि रात्री आम्ही झोपताना तिघे पण दूध घेतो, तर मग दूध पण घेणार. आणि आजचा व्लॉग आता इकडेच एंड करणार. सो भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. बाय बाय.